जिल्हा काँग्रेसचे सचिव आणि उमरगा येथील भारत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष अश्लेष मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त गोरगरीब कुटुंबातील 23 मुलांचे पालकत्व स्वीकारण्यात आले। तसेच गरीब गरजू महिलांना शिलाई मशीन, अन्नधान्यासह किराणा किटचं वाटप केलं। तसेच उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य कर्मचाऱ्यांना कोरोना प्रतिबंधक किट देण्यात आले। त्याचप्रमाणे उपविभागीय पोलीस कार्यालयाला लॅपटॉप, इतर आवश्यक वस्तू देण्यात आल्या। त्याचप्रमाणे उमरगा बसस्थानक परिसरात ग्रामीण भागातील प्रवाशांच्या आसन व्यवस्थेसाठी सिमेंटचे बेंच उपलब्ध करून देण्यात आले। यासह सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवण्यात आले। यासाठी प्राचार्य डॉक्टर घनश्याम जाधव, उपप्राचार्य संजय अस्वले, प्राध्यापक धनाजी थोरे, डॉक्टर विनोद देवरकर, प्रबंधक राजकुमार सोनवणे, पर्यवेक्षक शैलेश महामुनी, कार्यालयीन अधीक्षक नितीन कोराळे, अश्लेष भैया मोरे मित्रमंडळाचे अध्यक्ष विशाल काणेकर आदींनी पुढाकार घेतला।